तू ससा आहेस ना, तू ससा आहेस ना, मग गाजर का नाही खात, भात का खातोयस? भात का खातो, गाजर नाही खात. मला वाटतं तो कोकणी ससा असणार म्हणून भात खातोय. काय संबंध? तो भात खातोय म्हणजे सोनू त्याला विचार तू कोकणी ससा आहेस का विचार. त्याला ना ऐकून घे, तो फॉरेनचा आहे ना, त्याला इंग्लिश येतं, त्याला मराठी नाही येत. त्याला इंग्लिशमध्ये इंग्लिश तुला बोलावं लागेल त्याच्याशी. इंग्लिशमध्ये विचारावं लागणार. राईस राईस नाही कशाला विचार, भात खाणार का? नाही ते इंग्लिश मध्ये विचार ना. I want you नाही ससा you want rice विचार. Oh sorry हा बोल. I want you ससा you want rice विचार. You want नाही, I want you rice म्हणजे तुला राईस पाहिजे का? आणि बाबा गाजरला इंग्लिश मध्ये काय बोलतात? Carrot. Carrot I meant you know. You want carrot? Hello bunny. Hello bunny. You want carrot? त्याला जाऊ दे, हे नाही येत असं. त्याला नाही रे? नाही येत. मला मराठीत येतं. तू मला मी तुला फसवलं. त्याने फसवलं. तुला विचार मराठीमध्ये. तू काय करतेस? खायला काय पाहिजे? त्याला मराठी नाही, त्याला इंग्लिश येतं. इंग्लिश मध्ये बोल बाबू. इंग्लिशमध्ये विचार तो फॉरेन तसंच आहे. नाही. तुला विचार यू आर कोकण. काय? यू आर फ्रॉम कोकण. कोकण म्हणजे? कोकण कोकण. कोकण म्हणजे? यू आर फ्रॉम कोकणातला असा विचार. नाही बाबा. तू पण ना तो गरीब आहे. गरीब ससा असतो. अरे पण गरीबचा आणि इंग्लिशचा काय संबंध? तुला विचार नाही. तो गरीब आहे कळलं? त्याला विचार तो नाही. मराठीत बोलतो. मराठी बोलतो मराठीत विचार ना त्याला. काय करतोयस तू? असं नाही. सश्या तू गाजर खाणार का? सश्या तू गाजर खाणार? तो म्हणते नको मला भातच खायचा. तू माझ्या ह्याच्यात डॉलर सोबत खेळतोस? मी नाही खेळत. पण मला मला वाटतं अरे ससा चावतो. आयडिया खेळ. त्याला काहीच कळलं नाही कारण तू मराठीत बोलली. आय वांट टू प्ले. नो. काय बोललीस म्हणजे मराठीत सांग आम्हाला पण कळायला. अरे मी सांगितलं की तू प्ले खेळ पण तो बोला की तू पण खेळ तर मी म्हणली नो. ससाला लागेल. अरे बापरे, दरवाजात सांभाळा, बाहेर नको जायला. काय झालं? जायचं नाही बाहेर. जायचं नाही बाहेर. इथं समज सरळ. ओके? सशाला दम देतेस. दम नाही देते. छोटा आहे ना मम्मा. हम्म. तू भात खा. Your sasa eating is भात rice. नाही बाबा. तू बोल तुझा. तू बघ फक्त. I want to watch her. म्हणजे तुला पाणी हवंय का? अच्छा. हे तू सांगावं लागतंय मी काय बोलतो काय बोललीस ते. असं नाही. You want water? त्याला डू लावा ना जरा. डूचा वापर करा ना. म्हणजे काय? डू यू वॉन्ट वॉटर? Do you want म्हणजे water? काय? Do you want water? तो म्हणते हा पाहिजे मला वाटतं. तर तो म्हणतो yes water. अच्छा बाबा पाणी आणलं. मी ना मम्मी घाबरतो. तू ते खा. बाय तू ते खा. आणि बाबाला जाऊ. आता मगाशी कसा आला?
माझी वाघीण आहे. घेऊन ये पाणी. नाही बाबा, ससा तुझा आहे ना, ससा तुझा आहे ना. एक सेकंड, त्याला काहीतरी पाहिजे होतं. त्याला म्हणाली ए गप एक सेकंड. बाबा तुझा हा कपडा पाहिजे होता. ए फेकू नको हा त्याच्या अंगावर कपडा बिपडा. त्याला खाऊ दे, तो भातू खातोय आता. का पाहिजे? पहिलं ससा असेल ना, गाजर नाही भात खातोय. सविताचा ससा आहे तो, अँटिक माणसाचा ससा आहे. अँटिकच असणार तो. तो आळस कसा दिला सशाला. सशाचं चित्र दिसलं तर ससा काय करेल? सशाचं चित्र दिसलं तर तो म्हणे मी ससा. असं काय झालं? असं का केलं त्याने? तो आता खाल्लं त्याने परत, त्याचं पोट परत भरतं, परत बसतो, परत खातो, परत बसतो. मम्मा ऐकून घे ना, इकडे बघ ना. बोल ना बाळा. आता त्याला मगाशी असं केलं. अच्छा, ते काय करतोय तो? काय करतोय? त्याने बस असं हे केस झटकले का? तो असं नाही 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 बोलतोय. स्टाईल. रजनीकांत आता ससा घाबरला. कुठे? तू पण ना, जरा बाबा ते सगळं चपला उचल आणि ते उचल. बनी नाही तर सगळं काहीतरी राडा करून टाकेन. ए चपल कुठे ठेवतेस? हा, गं बस. देवाची ती चपल नाही, तिकडे ठेव. तिकडे काय केलं? बनी आहे तिकडे. तो नको जा. घाबरतोय बन्याला. तू बाबाची वाघीण असून घाबरतेस? त्याला बघितलं कळालं की काय? बाबा तुला काय वाटते, घाबरते की नाही? माझी वाघीण आहे ती. ती कोणाच्या? बापाला घाबरते. बघ इकडे उभे राहिले. बघ बघ येतोय का? हे बघ बघ बघ. आला तर मी त्याला असं म्हणेन, अरे तू असं नको करूस, रोज मी तुला भेटते ना. अच्छा, बन बन म्हणतात बन. रॅबिट. रॅबिट नाही, मी त्याला मराठीमध्ये चटोरी बोलेन, कारण तिचं नाव आहे चटरपट. चटरपटर करते ती. ए चटोरी इकडे, चटोरी इकडे. मी उभा आहे इकडे. ए चटोरी इकडे, इकडे ना चटोरी. चटोरी नाही तर तुझ्या माझ्या टेडी बेअरच्या इकडे जा. पाहिजे ना तुला टेडी बेअर? आणते. अरे त्याला धूळ आहे रे. तू त्याला टेलिबट दाखव, देऊन दाखव. जा ना. घाबरत विचार तिकडे कशाला ते कोपऱ्यात जाऊन बस पडेल. घाबरतेस काय? तो ससा मुळात घाबरट असतो, त्याला काय घाबरतेस तू? आणि म्हणे मी बाबाची वाघीण आहे. आहेच वाघीण, सांग. आहेच वाघीण पण मी घाबरट वाघीण. त्याचे लाल डोळे, लाल डोळे. वाघीण आहे पण घाबरट वाघीण. सॉलिड आहे. ए येऊ नका ना सांगतात.